अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या प्रसिद्धी आणि पर्यटकांच्या वाढीसाठी पर्यटन संचालनालय आणि जिल्हा प्रशासन यांच्या सहकार्याने 12 ते 16 ऑगस्ट या कालावधीत आंबोली वर्षा महोत्सव 2023 आयोजन करण्यात आलाय। हा महोत्सव आंबोली ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात शुभारंभ करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या प्रसिद्धी व प्रचालनासाठी तसंच पर्यटकांच्या वाढीसाठी पर्यटन संचालनालय आणि जिल्हा प्रशासन यांच्या सहकार्याने 12 ते 16 ऑगस्ट या कालावधीत आंबोली वर्षा महोत्सव 2023चे आयोजन करण्यात आलं। या महोत्सवाचा आंबोली ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात शुभारंभ करण्यात आला। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार राजन तेली, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, SP सौरभ कुमार अग्रवाल आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते। माथेरान, लोणावळा अशी प्रगतशील पर्यटन स्थळे आहेत व त्या सर्वांपेक्षा जास्त निसर्ग सौंदर्य हे आमच्या आंबोली गावात आहे। आंबोलीत आज शासनाची कोणतीही योजना जसे की CMGP, PMEGP यासारख्या रोजगारामुख योजनांचे सहकार्य न घेता येथील भूमिपुत्रांनी स्वतः कष्टातून हे गाव पर्यटनासाठी सोयी सुविधा व उपलब्ध करून नावारूपास आणले आहे। ज्या दिवशी येथील कबलातदार जमीन प्रश्न पूर्णपणे सुटेल त्यावेळी मला खात्री आहे की आंबोली हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ होण्यास कोणतीही अडचण येणार नाही। आज माननीय दीपक भाई यांच्या सहकार्यातून व श्री राजन तेली साहेब व श्री पर्यटन विभागाच्या माध्यमातून एकत्र प्रयत्न केला गेल्यास गोव्याच्या धर्तीवर आपण पर्यटन दृष्ट्या नक्कीच प्रगती करू असा मला विश्वास आहे। आज यांनी नेहमीच या आंबोली कबलातदार गावच्या प्रश्नाला वाचा फोडली आहे। आंबोली गावचे पर्यटन दृष्ट्या विकास होण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून देऊन प्रयत्न केले होते व त्यात असलेली मुख्य अडचण म्हणजे कबलातदार प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, हे देखील आपण विसरून चालणार नाही। आज माझ्या गावात हा वर्षा पर्यटन महोत्सव आपण येथे आयोजित केला, यासाठी मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे। हे 15 वर्षापूर्वी आम्ही फक्त आंबोलीच्या धबधब्यात एन्जॉय करायला यायचो, परत जायचो, फार तर एखादी रात्र राहायचो। एक 10 वर्षापूर्वी मला वाटतं आमचे मित्र काका बिसेने एकदा फोन केला की आज तुम्ही आंबोलीत आहात तर आंबोलीच्या वेळेला संध्याकाळच्या नाईट सफारीची मजा घ्या। आणि त्यावेळी आम्ही त्याच्यासोबत तो प्रवास केला। इथले जो कुठेही भारतामध्ये जी प्रजाती आवडत नाही असे साप बेडूक अशा पद्धतीचं आम्ही एन्जॉय केलं। असं हळूहळू थोडी याची गती कमी आहे मान्य आहे, पण हळूहळू आपण त्या अपेक्षित दिशेने चालतोय आणि आजचा हा महोत्सव आहे तो त्याला एका चांगल्या दिशेने नेईल। यात सगळ्या इथे आंबोली म्हटलं की नुसता धबधबा इतक्यापुरतं ते पावसाळी पर्यटन हे मर्यादित राहता नाही, तर इथे साहसी पर्यटनाला सुद्धा खूप मोठा वाव आहे आणि त्या गोष्टी केल्या पाहिजे। दिवाळी पर्यटन असेल, उरलेल्या 8 महिन्यामध्ये जे अपेक्षित आहे, उन्हाळी पर्यटन असेल म्हणजे व्हॅली क्रॉसिंग आणि रॅम्बलिंग वगैरे अशा ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याचा अंतर्भाव या सगळ्या पर्यटनामध्ये केला पाहिजे असं मला वाटतं। वृक्षात रूपांतर झालं पर्यटन व्यावसायिक महासंघ कोकण। ज्या गावामध्ये दारूबंदी, ज्या गावामध्ये CRZ, असा गाव जगाच्या पर्यटन नकाशावर पोहोचू शकतो। कारण काय तर आम्ही संघटित झालो म्हणून। त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण मान्य आहे अडचणी भरपूर आहेत, सगळ्या गोष्टीवर मार्ग काढला पाहिजे। आता बागायतदार प्रश्न हळूहळू सुटतोय, सरकार खूप चांगलं काम करते, पण हे सगळं करत असताना आपण संघटित होऊन त्या गोष्टीकडे बघणं। एक गोष्ट खरी असते की संघर्षातून जेव्हा आपण उभे राहतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये विकास प्रक्रिया एक टप्प्यावर जाते आणि तिथे आपल्याला मागे वळणारा कोण नसतो, जे तारकर्लीने आपल्याला दाखवून दिलेलं आहे। आणि तोच प्रकार आपल्याला आंबोलीमध्ये करायचा आहे। खरं म्हणजे पर्यटन व्यावसायिक महासंघ गेले 3 वर्ष ह्या कोकण विभागामध्ये काम करत असताना आमच्या मनामध्ये अनेक इच्छा होती की बाबा सागरी पर्यटनाबरोबर हा जिल्हा बारमाही पर्यटनासाठी प्रसिद्ध व्हावा। त्याचाच भाग म्हणून आंबोली हे पावसाळ्याचं असं एक ठिकाण असावं की तो रस्त्याचा धबधबा एवढंच फोकस न करता ह्या आंबोलीमध्ये असलेली ऐतिहासिक जी म्हणजे निसर्गाने निर्माण केलेली जी पर्यटन स्थळं आहेत, या ठिकाणी जर कस्टमर आले, जर पर्यटक आले तर खऱ्या अर्थाने बारमाही पर्यटनाला चालना मिळेल। हा आंबोली पर्यटन महोत्सव आपण आपल्या जिल्ह्यात करू आणि
असं एक ब्रँडिंग आपण आपल्या जिल्ह्याच्या करायलाच पाहिजे जगाच्या पर्यटन नकाशात, असा एक डिस्कशन झाले होते. आणि आता 2 महिन्यानंतरच आपण ते एक संकल्पनेच्या, एक स्वप्नाच्या आपण आज त्यांचं इम्प्लिमेंटेशन इथे बघतात. आणि खूप चांगल्या प्रमाणे, खूप प्रोफेशनल पद्धतीने पर्यटन संचालनाने हा केलेले आहे. त्याच्याबद्दल अगोदर मी इथे उपस्थित आहे हेडे साहेब पर्यटन संचालनाच्या वतीने, आणि उपस्थित सगळे आपल्या आंबोली गावाच्या नागरिक, सरपंच मॅडम, सगळे ग्रामपंचायत सदस्य, सगळ्यांना मी अगोदर अभिनंदन करते. अभिमानाचीच गोष्ट आहे की आपण 2च महिन्यामध्ये खूप प्रोफेशनल पद्धतीने हा प्रोग्राम आपण जसं विभावन केले तसंच आपण त्यांच्या साक्षात्कारात झालेली आहे. पूर्ण जगात तुम्ही बघितले तर आज ओळख केले जाणारे काही जगा आहे, तिथे सगळे आपण फेस्टिवल्स त्याच्या नावानेच आपण ओळख करतात. म्हणजे तुम्ही कच्छ फेस्टिवल बघितले, या पुष्कर फेस्टिवल बघितले, खजुराहो फेस्टिवल आहे, कोणार्क फेस्टिवल आहे, या केरळमध्ये पण फेस्टिवल आहे. इंटरनॅशनल लेवलला आपण बघितले तर कान्स आहे, बर्लिन फेस्टिवल आहे. हे सगळे एक जगाच्या नावानेच ओळख करतात. तसा आपला आंबोलीचा पण एक आयडेंटिटी आपला राज्याच्या पर्यटन नकाशामध्ये, देशाच्या पर्यटन नकाशामध्ये, पूर्ण जगाच्या पर्यटन नकाशामध्ये व्हावे, हा पर्यटन महोत्सवाचा हेतू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.